नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आषाढ दीप अमावस्या आणि त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत दीप अमावस्या आरती जय देव जय देव जय निरांजना निरांजन ओ वाळू समचरणा जय देव जय देव जय देव जय देव जय निरांजना निराञ्जन ओ वाळु तुझियासमचरणा जयदेव जयदेव पञ्चप्राणांसे नीराञ्जनकरुनि वाती वाति परिपूर्णभरुनि मोहमं तेने समूळभिसौनि अपरोक्षप्रकाशदीपपासळोनि जयदेव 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 जय देव, देव, निरञ्जना ओ ओवाळु तुझिया समचरणा जयदेव जयदेव ज्वालानाकाजि दिवस नाराति सदुदप्रकाशभक्तिने प्राप्ति पूर्णानन्दे नालो बोलावे कीती। उजळो हे शिवराम भावे ओ वािति जय देव जय देव जय देव, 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 निरंजना नीराञ्जन ओ वाळु तुझिया समचरणा जय देव जय देव जय देव जय देव जय निरंजना निरंजन ओ वाळु तुझिया समचरणा जय देव जय देव